नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। दिस न्यूज इज प्रेझेंटेड बाय विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो। यंदा मान्सूनचं आगमन लवकर होणार। शिवडाव धरणाचं पाणी गडनदीत दाखल आणि वेंगुर्ल्याच्या श्रीदेवी सातेरीची हापूस आंब्यांपासून सजावट। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। दिस न्यूज इज प्रेझेंटेड बाय विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो। आता पाहूया सविस्तर बातम्या। वेंगुर्ल्याची ग्रामदेवता श्रीदेवी सातेरीच्या वर्धापन दिन सोहळ्याला सुरुवात झाली आहे। 13 मेला सातेरीच्या मंदिरात वेंगुर्ल्याच्या हापूस आंब्यांची सजावट आणि श्रीदेवी सातेरीची हापूस आंब्यांची पूजा करण्यात आली। मान्सून दक्षिण अंदमान समुद्र, आग्नेय बंगालच्या उपसागराच्या काही भागात आणि निकोबार बेटांवर 19 मेला दाखल होण्याची शक्यता आहे। सामान्यपणे मान्सून 19 मेच्या दरम्यान या भागात दाखल होतो, पण यंदा मान्सूनचं आगमन लवकर होणार असल्याचा अंदाज भारतीय हवामान विभागाने व्यक्त केला। मान्सून साधारणपणे 1 जूनच्या आसपास केरळमध्ये दाखल होतो, त्यानंतर त्याचा उत्तरेच्या दिशेने प्रवास सुरू होतो। 15 जुलैपर्यंत तो संपूर्ण देश व्यापतो। यंदा देशात मान्सून दमदार बरसणार असल्याचा अंदाज आहे। 1 जून ते 30 सप्टेंबर या 4 महिन्यात देशात सरासरीपेक्षा जास्त म्हणजे 106% पाऊस पडण्याची शक्यता भारतीय हवामान विभागानं आधीच वर्तवली आहे। नैऋत्य मान्सून 19 मे 2024च्या सुमारास दक्षिण अंदमान समुद्र, आग्नेय बंगालच्या उपसागराचा काही भाग आणि निकोबार बेटांवर येण्याची दाट शक्यता आहे, असं हवामान विभागानं सांगितलंय। पुढील 7 दिवसात उप हिमालयीन पश्चिम बंगालचा भाग,
सिक्कीम, अंदमान आणि निकोबार बेटांवर विजांच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यांसह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे। या दरम्यान ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगानं वारे वाहू शकतं। तसेच याच कालावधीत तामिळनाडू, पॉंडिचेरी, केरळ आणि कर्नाटकमध्ये सगळीकडे पाऊस पडण्याची शक्यता असल्याचं हवामान विभागानं म्हटलंय। सध्या विषुववृत्तीय पॅसिफिक प्रदेशात अल निनोची परिस्थिती मध्यम आहे। नवीन मान्सून मिशन, क्लायमेट फॉरकास्ट सिस्टीम तसेच इतर हवामान मॉडेलचे अंदाज असं सूचित करतात की अल निनो स्थिती पावसाळ्याच्या सुरुवातीच्या काळात तटस्थ अल निनो सदर्न ऑसिलेशन स्थितीत आणखीन कमकुवत होण्याची शक्यता आहे। तर पावसाळ्याच्या उत्तरार्धात ला निनो परिस्थिती विकसित होण्याची शक्यता असल्याचं हवामान विभागाचं म्हणणं आहे। गेल्या वर्षी पॅसिफिक महासागरात अल निनोची परिस्थिती निर्माण झाली होती। यामुळे त्याचा मान्सूनवर प्रतिकूल परिणाम दिसून आला। गेल्या वर्षी पावसाचं प्रमाण अत्यल्प राहिलं, तसेच हिवाळ्यातही उबदार वातावरण राहिलं। पण आता जगभरातील अनेक हवामान संस्थांनी येत्या मान्सून हंगामात ला निना परत येण्याचा अंदाज वर्तवला। यामुळे धुवाधार पाऊस पडू शकतो। लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या शिरगाव येथील देवी लईराईचा प्रसिद्ध जत्रोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला। मंगलमय वातावरणात लाखो भाविकांच्या उपस्थितीत या उत्सवाला पहाटेपासून प्रारंभ झाला। पहाटेपासूनच हजारो भाविकांनी देवदर्शन तसेच होमकुंडाला प्रदक्षिणा घालून देवीच्या चरणी प्रार्थना केली। गेले 5 दिवस व्रत स्वीकारून उपवास सोहळे पालन करून मंगलमय वातावरणात देवीची भक्ती करीत असलेले धोंडर सकाळपासून शिरगाव इथं दाखल झाले। त्यांनी सर्वप्रथम पवित्र तळीत स्नान केलं। गळ्यात मोगऱ्याच्या फुलांच्या माळा परिधान करून देवीचं दर्शन घेतलं। वैशिष्ट्यपूर्ण गोंडा बांधलेली बेतकाठी सोहळे नेसून धोंड देवीच्या ठिकाणी नतमस्तक झाले। पारंपरिक नृत्य करून देवीचा जय जयकार धोंडांनी केला। भाविक आणि व्रतस्थ धोंड शिरगावच्या दिशेनं दाखल होत असल्यानं असनोडा ते शिरगाव रस्त्यावर भाविकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळाली। मोगऱ्याच्या कळ्यांची मोठ्या प्रमाणात मागणी असल्यानं विविध राज्यातील महिला, पुरुष यांनी ठिकठिकाणी ते उपलब्ध केले। या विक्रीतून लाखोंची उलाढाल झाली। लाखो भाविकांचे श्रद्धास्थान शिरगावातील देवी लईराईच्या जत्रोत्सवाला अलोट गर्दी पाहायला मिळाली। एप्रिल पासून कणकवलीकरांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत होता। मात्र शिवडाव धरणाचे पाणी गडनदी पात्रात दाखल झाल्यानं कणकवली शहरवासियांना मोठा दिलासा मिळालाय। गतवर्षी कणकवली तालुक्यात सरासरीपेक्षा 20% कमी पाऊस झाला होता, तर गडनदी पात्रातील बंधाऱ्यांना गळती लागली। त्यामुळे एप्रिल पासूनच कणकवली शहर आणि तालुक्यातील अन्य गावात पाणी टंचाईच्या झळा तीव्र झाल्या होत्या। कणकवली शहराला पाणी पुरवठा होणाऱ्या कोंडीतही पाणी साठा कमी झाला होता। यावर पर्याय म्हणून नगरपंचायतीनं या परिसरातील गाळ उपसा केला।
तसेच बंधाऱ्याच्या वरील भागात शिल्लक असलेलं पाणी आणून शहरवासियांना पाणी पुरवठा सुरळीत ठेवला होता. मात्र हा पाणीसाठा देखील आटत चालल्यानं पाटबंधारे विभागाला शिवडाव धरणातील पाणी सोडण्याबाबतचं पत्र दिलं होतं. त्यानुसार 1 मेला शिवडाव धरणातून नदीपात्रात पाणी सोडण्यात आलं. हे पाणी गडनदी पात्रातील शहर हद्दीमध्ये दाखल झालं. त्यामुळे आता पाऊस पडेपर्यंत कणकवली शहरवासियांची पाणी टंचाईतून सुटका झाली आहे. शिवडाव धरणाचं पाणी गडनदी पात्रात आल्यानं कणकवली शहराबरोबरच सांगवे, हरकुळ, हळवद या नदीकाठच्या गावांच्याही नळ योजना पुन्हा कार्यान्वित झाल्या. उमेश पुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. आरवली येथील प्रसिद्ध श्रीदेव वेतोबाचा वर्धापन दिन सोहळा लाखो भाविकांच्या उपस्थितीत पार पडला. अभिषेक काळे यांचा अभंग, नाट्यगीत आणि भावगीतांचा स्वराभिषेक कार्यक्रम विशेष आकर्षण ठरला. त्यांना तबला साथ किशोर सावंत, नीरज मिलिंद भोसले, हार्मोनियम निलेश मेस्त्री, ऑर्गन साथ मंगेश मेस्त्री यांनी केली. निवेदन संजय कात्रे यांनी केलं. अभिषेक काळे यांच्या सुमधुर संगीतानं रसिक श्रोते मंत्रमुग्ध झाले. मवाळ हळवे सूर जाऊया, मवाळ हळवे सूर जाऊया, मवाळ हळवे सूर, मवाळ हळवे मवाळ हळवे हळवे सूर जाऊया. आज येथून दूर या भवनातील गीत पुरा, या भवनातील गीत पुरा, या भवनातील विषप्राशुनी जगतासया, विषप्राशुनी प्राशुनी
सुधा दिधली सुधा दिधली सुधा दिधली सुधा करुणाधरा जय शंकरा गंगाधरा जय शंकरा गंगाधरा संख्य निर्लता भाग्यव मोट्टु कंकण कया तिरुत बारे संख्य निर्लता भाग्यव मोट्टु कंकण कया तिरुत बारे संख्य निर्लता भाग्यव मोट्टु संख्य निर्लता भाग्यव मोट्टु कंकण कया तिरुत बारे कुंकुमांकिते पंकज लोचन वेंकटरमणद बेंकट राणी भाग्यदा लक्ष्मी नमम्माणि सौभाग्यदा लक्ष्मी नमम्माणि सौभाग्यदा लक्ष्मी हे नमम्माणि सौभाग्यदा लक्ष्मी नमम्माणि भाग्यदा लक्ष्मी ಸಕ್ಕರ ತೊಪ್ಪದ ಕಾಲುವೆ ಕಲಿಸಿ ಶುಕ್ರವಾರದ ಪೂಜೆಯ ವೇಳೆಗೆ ಸಕ್ಕರ ತೊಪ್ಪದ ಕಾಲುವೆ ಕಲಿಸಿ ಶುಕ್ರವಾರದ ಪೂಜೆಯ ವೇಳೆಗೆ ಸಕ್ಕರ ತೊಪ್ಪದ ಕಾಲುವೆ ಕಲಿಸಿ ಶುಕ್ರವಾರದ ಪೂಜೆಯ ವೇಳೆ ಅಕ್ಕಳ ಬುಳ್ಳ ಅಳಗಿರಿ ರಂಗನ ಅಕ್ಕಳ ಬುಳ್ಳ ಅಳಗಿರಿ ರಂಗನ ಅಕ್ಕಳ ಬುಳ್ಳ ಅಳಗಿರಿ ರಂಗನ ಅಕ್ಕಳ ಬುಳ್ಳ ಅಳಗಿರಿ चौक पुरंदर विठ्ठल राणी येरे कृष्णा तेरी चावसणारा येरे औदुंबरी येरे औदुंबरी वसणारा औदुंबरी वसणारा ये औदुंबरी वसणारा येरे कृष्णा तेरी चावसणारा कृष्णा तेरी चावसणारा ये कृष्णा तेरी चावसणारा
पुण्यामध्ये महालक्ष्मी एंटरप्राइजेस या EGP शॉपीचं मान्यवरांच्या हस्ते शानदार उद्घाटन करण्यात आलं। आयशरचे स्पेअर पार्ट आता कुडाळमध्येच उपलब्ध होणार आहे। विश्वासू आणि ओरिजिनल पार्ट घेण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या असं आवाहन अभिषेक भिके यांनी केलंय। नमस्कार, मेरा नाम राहुल सिन्हा है। मैं आयशर ट्रक्स और बसेस में पार्ट्स बिज़नेस को देखता हूँ। आज हम लोग यहाँ कुडाल में है और कुडाल में हमारे साथ कई सालों से काम कर रहे थे राहुल जी, अभिषेक जी, जो कि आज इन्होंने हमारे लिए एक जेन्युइन पार्ट शॉपी, आयशर जेन्युइन पार्ट शॉपी यहाँ पे खोला है, जिसका कि आज हम लोगों ने उद्घाटन किया है। ये शॉपी जो है ये पूर्ण तरह से हमारे कस्टमर्स को, हमारे मैकेनिक भाइयों को जो आयशर 100% जेन्युइन पार्ट्स, लुब्रिकेंट और डेफ है वो देने का काम करेगी, ताकि जो भी वो काम करते हैं, जो भी अप टाइम के लिए या सर्विसिंग के लिए या गाड़ियों को रोड पे चलते रहने के लिए, उनके लिए जो भी उनकी पार्ट्स की रिक्वायरमेंट हो, लूप्स की रिक्वायरमेंट हो या डेफ की रिक्वायरमेंट हो, वो सारी सही समय पे पूर्ण की जा सके और वो अपनी गाड़ियों को ज़्यादा से ज़्यादा रोड के ऊपर ही चलाए और गैरेज में ना खड़ा करे। तो मेरा जितने यहाँ पे आए हुए लोग हैं या जो भी मुझे सुन पा रहे हैं, उन सबों से यही अनुरोध है कि ये महालक्ष्मी इंटरप्राइजेज़ ये हमारे हाईवे के ऊपर ही है। तो जब भी आपको आयशर जेन्युइन पार्ट्स का ज़रूरत हो, यहाँ आए, यहाँ से आप जेन्युइन पार्ट्स लेके जाए। यहाँ से जो भी सामान आपको मिलेगा वो हमारे द्वारा स्वीकृत और आयशर जेन्युइन पार्ट्स और लुब्रिकेंट ही होगा। धन्यवाद। नमस्कार, मेरा नाम रवि गिरधानी है और मैं आयशर पार्ट्स में मार्केटिंग और स्ट्रैटेजी देखता हूँ स्पेयर पार्ट्स की। और आयशर में हमारा हमेशा से ही ये मकसद होता है कि हम हमारी जो गाड़ियाँ बनती हैं, बनते समय जो जेन्युइन पार्ट्स उसमें लगाए जाते हैं, जो कि उनकी गुणवत्ता के लिए पूरे जांचे परखे जाते हैं। हमारी कोशिश होती है कि वही पार्ट्स हम आफ्टर मार्केट में बाहर इन रिटेल शॉप्स के थ्रू भी अवेलेबल कराएं, जिससे कि
जो गाड़ी के मालिक हैं उन लोगों को लंबे समय तक एक अच्छी गुणवत्ता वाला प्रोडक्ट मिले और वो उस गाड़ी से मैक्सिमम उसका इस्तेमाल कर सकें और उससे ज़्यादा उसको रोड पर रखें और कम से कम वो गैराज में और वर्कशॉप्स में जाए। और उसी के लिए हम हमारी उस श्रृंखला में एक ये हमारी प्रस्तुति है जिसमें हम लोग आयशर जेन्युइन पार्ट्स शॉपी जो एक्सक्लूसिव जेन्युइन पार्ट्स और लुब्रिकेंट्स में डील करती है वो हम जगह जगह पे उपलब्ध करा रहे हैं। उसी श्रृंखला में हमारा ये जो नया जो इस्टेब्लिशमेंट आया है, जो हमारी शॉप है, वो है महालक्ष्मी एंटरप्राइजेस जो अभिषेक जी चलाते हैं। और ये एकदम हाईवे पे है, हाईवे से आने जाने वाले सारे वाहनों के लिए एकदम सुविधा है यहाँ पे गाड़ी खड़ी करने की। और यहाँ पे आके वो सारा जेन्युइन पार्ट एकदम निश्चिंत होकर ले सकते हैं। जो भी प्रोडक्ट और जो भी वो लुब्रिकेंट्स यहाँ से लेंगे, जो भी डीजल एग्जॉस्ट फ्लूइड, डेफ, एडब्लू वगैरह लेंगे, वो सारा की सारा जो है वो गारंटीड है कि वो जेन्युइन ही होगा। और उससे ज़्यादा वो अप टाइम इस गाड़ी का ज़्यादा से ज़्यादा इस गाड़ी को रोड पे रख सकेंगे और कम से कम वर्कशॉप में जाने की ज़रूरत पड़ेगी। तो बहुत बहुत बधाई अभिषेक जी को। और हम कस्टमर्स से और जो भी इससे लाभ उठाना चाहते हैं उनसे अपील करेंगे कि वो इस इलाके में जब भी उनको पार्ट्स की ज़रूरत पड़े तो वो इसी शॉप पे आएँ और अपने पार्ट्स और ल्यूब्स की ख़रीदारी करें। थैंक यू। नमस्कार जी, मेरा नाम दिनेश पंत है। मैं बीके पार्ट बाज़ार प्राइवेट लिमिटेड से हूँ। हम लोग यहाँ महाराष्ट्र एंड गोवा के लिए पूरा डिस्ट्रीब्यूटर है और हमारा पुणे में वेयर हाउस है, यहाँ पे नागपुर में वेयर हाउस है और मुंबई में महाराष्ट्र में वेयर हाउस है। तो मैं सबसे पहले अभिषेक जी को बहुत बहुत बधाई देना चाहता हूँ। इन्होंने जो है हमारी नवी EGP की शॉपी के रूप में यहाँ पे आज हम लोगों ने उद्घाटन किया है इस शॉपी का। अभिषेक जी हमारे साथ में पिछले 4 साल से जुड़े हुए थे और ये जेन्युइन पार्ट ही बेच रहे थे अभी तक, लेकिन आज जो है कंपनी ने इनको अधिकृत कर दिया एक तरीके से कि यहाँ पे 100% जो पार्ट बिकेगा वो जेन्युइन बिकेगा। और इससे हमारे मैकेनिक भाइयों को या जो हमारे कस्टमर हैं उनको जेन्युइन पार्ट और आसानी से प्राप्त होगा। और ये मुंबई और नासिक केरला वाला जो हाईवे है, कोचीन वाला हाईवे, इस पे पहली EGP शॉपी है हमारी। तो मुझे उम्मीद है कि अभिषेक जी इस बिज़नेस को अच्छे से चलाएँगे और कस्टमर सर्विस जो हमारा कस्टमर है, गाड़ी का ओनर है या गाड़ी का ड्राइवर है, उसको जेन्युइन पार्ट प्रोवाइड करने में बहुत हेल्प करेंगे कंपनी की। थैंक यू। नमस्ते, मैं अतुल पांडे, बीके से बिजनेस हेड। आज हम लोगों ने कुडाल में महालक्ष्मी एंटरप्राइजेस को अपना EGP शॉपी अपॉइंट किया है और पूरे महाराष्ट्र में हमारी 9वीं शॉपी है। और हम आइसर जेन्युइन पार्ट के लिए सप्लाई के लिए हम जिम्मेदार हैं। हमारे पास 425 से ज़्यादा रिटेलर्स हैं, जिससे कि हम अपने कस्टमर्स को, अपने मैकेनिक्स को जो भी जेन्युइन पार्ट है, जेन्युइन पार्ट की सर्विस देते हैं कि उनकी गाड़ियाँ रोड पे चलती रहें, उनको खड़े होने की ज़रूरत ना पड़े। उनकी जैसी ज़रूरत होती है, उनकी ज़रूरत के हिसाब से हम उनके मटेरियल की उपलब्धता 100% करवाते हैं। धन्यवाद। नमस्कार, मी अभिषेक चंद्रकांत बीके। मागील 4 वर्षापूर्वी आम्ही स्पेअर पार्ट आयशर स्पेअर पार्ट चालू केला आहे। त्यानंतर आता हे पुढे जाऊन आज EGP शॉपीचे इनॉर्गेशन करतो आहे। राहुल सर आणि हे आयसरची टीम आहे आमची, यांच्या मदतीने आणि प्रयत्नातून आज आम्ही फुल्ली पायरी चढत आहोत। आणि आज आम्ही इथे पिंगुळी, मुंबई गोवा हायवे पिंगुळीला अभिषेक हॉटेलच्या अपोजिट साईडला नवीन शॉप चालू केलं आहे, EGP शॉप। आम्ही जास्तीत जास्त लोकांना ओरिजिनल पार्ट देण्याचा प्रयत्न करू। इथे तुम्हाला 100% ज्युनियन स्पेअर पार्ट भेटतील आणि हायवेपासून अगदी जवळ अंतरावर आमचं आहे। त्यानंतर मेकॅनिकल वगैरे आपल्याजवळ अवेलेबल असतात। वेंगुर्ला मांडवे खाडीत पोहण्यासाठी उतरलेला मूळ मोरगाव येथील रहिवासी, सध्या गोवा इथं वास्तव्यास असलेला 16 वर्षीय मुलगा यश भरत देऊलकर मंगळवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास बुडाला। त्याच्यासोबत असलेला दुसरा मुलगा सुदैवानं खाडीत असलेल्या मच्छीमारांमुळे बचावला। सावंतवाडी तालुक्यातील तळवडा इथं आपल्या मामाकडे हा मुलगा 10 मेला आला होता। आपल्या चुलत मावशीसोबत वेंगुर्ला इथं फिरण्यासाठी गेला होता। झुलत्या पुलानजीक असलेल्या पाण्यात पोहण्याचा मोह त्यांना आवरला नाही, त्यामुळे दोघे हे लहान मुलगे पोहण्यासाठी पाण्यात उतरले। मात्र त्यांना पाण्याचा अंदाज न आल्यानं ते बुडू लागले।
यावेळी त्या ठिकाणी असलेल्या दाजी बटवलकर या मच्छीमार बांधवानं 15 वर्षीय गौरव देवेंद्र राऊळ या मुलाला वाचवलं. मात्र यश हा पाण्याच्या प्रवाहाबरोबर बुडाला. सध्या त्याचा शोध खाडीपात्रात सुरू आहे. दरम्यान खाडी किनारी पर्यटकांसहित स्थानिकांनी मोठी गर्दी केली आहे. दरम्यान यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत जाधव, पोलीस हवालदार योगेश वेंगुर्लेकर, पांडुरंग खडपकर, SR कुबल, पोलीस मित्र निकेश नांदोसकर यांनी खाडीत बोटीतून जाऊन पाहणी केली. तसेच नगरपालिका मुख्याधिकारी परितोष कंकाळ यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. यावेळी वेंगुर्ला दाभोसवाडा येथील दत्तप्रसाद नांदोसकर, मनो कुबल, दादा कुबल यांच्यासहित स्कुबा डायव्हिंगची ट्रेनिंग घेतलेले मंदार टाक्कर, साहिल मसूरकर, सचिन मोर्जे यांनी शोधकार्यात सहभाग घेतला. मात्र सायंकाळी उशिरापर्यंत यशाचा शोध लागला नव्हता. सध्या उन्हाळ्याची सुट्टी असून अनेक पर्यटक या झुलत्या पुलाला भेटी देत असतात. पर्यटकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं या ठिकाणी सुरक्षा रक्षक तसेच मार्गदर्शक फलक असणं आवश्यक आहे. याकडे तातडीनं लक्ष देण्याची मागणी स्थानिक ग्रामस्थ आणि पर्यटकातून होते. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. This news is presented by विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो. यंदा मान्सूनचं आगमन लवकर होणार. शिवडाव धरणाचं पाणी गडनदीत दाखल. आणि वेंगुर्ल्याच्या श्रीदेवी सातेरीची हापूस आंब्यांपासून सजावट. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. This news is presented by विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.